तुम्ही आणि मी आपण असेच भेटतो, एकमेकांशी बोलतो, कधी कधी डोळ्यांनी तर कधी मनाने, पुष्कळदा शब्दांनी. गावाबद्दल बोलतो, माणसांबद्दल बोलतो, वेशीबद्दल बोलतो. गप्पा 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 ऐन रंगात येतात. आणि मग आपण पाऊस पाण्याबद्दल बोलतो. पाऊस पाण्याचा विषय निघाला की मी आतून हलतो. शुष्क डोळ्यांनी कोरड्या आभाळाकडे पाहतो. काही सुचत नाही. आणि मग मी गुणगुणतो. गुणगुणताना नकळत एक गाणं तयार होतं. या गाण्याला येऊन मिळतो थेंबांसारखा ताल, वळणावरनं येणारे स्वर, एखाद्या नदीसारखे. नदीचं गाणं म्हणा हवं तर, नदीची गोष्ट. ओहळ वळण, पोथी पुराण, ऋषी संस्कृती, तरीही तरुण, वेदांची वहीण, स्वच्छ निर्झर लख मोकण, अनंत अनादी मी झुळझुळणारी, खळखळणारी, धुंद फेसाट ओळ रुपेरी. ए नदी, अगं कुठे निघालीस? भेटत नाहीस ते. लोक विचारतात मला.
मग मी सांगतो गावाला गेलीये म्हणून. मग ते मला म्हणतात, आम्हाला तिला भेटायचंय, पत्ता द्या तिचा. मी म्हणजे धारा, सहस्त्रबिंदूंचा आर्क किनारा. अगं अगं, एक दोघ जण तर अगदी रडकुंडीला आले होते. सांगून तर जायचंस. नदी एक डोह, भास्कर डुंबणारा. नदी म्हणजे मोह, कवीशी झुंजणारा. मी भटकणार अशीच मुक्त, या फुलपाखरासारखी. अगं थांब थांब जरा थांब. अगं अगं, दमशील तू, पाय दुखतील तुझे. ए का रे उगाच छळतोस मला? मला अशीच मोहरू दे, बागडू दे. तू आपला गप्पा काठावर बैस. मी एक गाव अखंड विसावा, सरत्या शतकांचा मूक मागोवा. ही माझी नदी, कधी आई कधी ताई, कधी मैत्रीण कधी सोबती, कधी कधी हिच्या कुशीत पहुडाव, कधी प्रेमाने गोंजारून घ्यावं, तर कधी हिचा हात हातात धरून भडभडून मोकळं बोलावं. कधीपासून कितीतरी वर्षांपासून मी नदीला पाहतोय, पण हिचं वय किती ते कधी कळलंच नाही. माझी आई सांगायची, तिच्या लहानपणी ती अशीच नदीशी बोलायची. पण या नदीची आई कोण हे तिनं कधीच सांगितलं नाही. मी म्हणजे लय, अथांग सृष्टीची, अखंड तृप्तीची. ही झुळझुळणारी, ओथंबलेली, तरी कधीही न थांबलेली. ए नदी, तू का नाही ग तुझ्या आईबाबांचं नाव सांगितलंस कधी? तू कधी विचारलंस? खरंच की, या धकाधकीच्या आयुष्यात तुझ्याशी बोलायला वेळ तरी कुठे मिळतोय म्हणा. नदीत पाय सोडून बसायला आता बरीच वर्ष लोटली आहेत. मी एक श्रू, आकाश गाणतो. मी एक गर्भ, धरती पेलते. या नदीची असंख्य रूप मी पाहिली आहे. कधी खळखळणारी षोडशा, कधी गंभीरपणा धारण केलेली तपस्विनी, तर कधी अस्तित्वही न जाणवू देता गोठलेल्या बर्फाखालून वाहणारी निष्काम कर्मयोगिनी. या नदीचं पाणी जशी मनात साचलेली पाऊस गाणी. आताशा इथे येणंच होत नाही. नदी काठी बसणं, गप्पा मारणं हा प्रकार तरी आता कुठं राहिलाय. नदी एक वळण, गावाचं, माणसांचं, मातीचं, संस्कृतीचं. नदी आहे वासराचा घास, तडफडत्या मासोळीचा श्वास, गतिमान प्रवाहात स्फटिकांचे भास. नदी तहान, चिंब मन, धडकत्या जीवनाच्या शाश्वतीचे आंदोलन. ए नदी, मला जरा हात दे ना. मला मुख्य प्रवाहात यायचंय. तुझ्याशी खूप खूप बोलायचंय, अगदी मन मोकळं. ए नदी, तू अशी गप्प गप्प का? शांत शांत वाटतेस. मी वर्षांपासून अशीच आहे. कधी शांत, कधी अवखळ. मी कोसळता स्रोत, जलप्रपात,
झोपून देणारा दुग्ध प्रकाश. हो, मी पाहिलंय तुला वेगाने आपटताना आणि त्या उन्मादानंतर मूकपणे रडताना. हा असा वारा मला बेभान करतो. कालिदासाच्या आषाढाच्या दिवसांची आठवण करून देतो. ह्या वाऱ्याचा वेग मला देतो पूर्वसूचना. येणाऱ्या तृप्त तुझी मी विणत बसते स्वप्न त्याच्या बरसण्याची. मी एक कविता थेंबा थेंबाची, पावसात नाचत्या धुंद मोराची. या आभाळ बापाच्या आठवणीनं किती खुलतेस ग तू. किती वाहून किती नको असं होऊन जातं तुला. चटकन डोळे भरून येतात तुझं. हा आठवणींचा पावसाळा खूप चटक्यानंतरचा. तो सृष्टीपिता लखलखतो तेजाने. अंकाची लाही लाही करतो माझ्या. अस्वस्थ करणाऱ्या तप्ततेत कुठून तरी एक काळा मेघ दिसतो आणि मग पावसाची नुसती रिमझिम झिम. अगं अगं तू निघालीस कुठे? अजून खूप गप्पा राहिल्या आहेत. मी थांबणार नाही. हं? सतत प्रवास करत आहे. तूच माझ्यासोबत चालत गप्पा मार. तू युगायुगांपासून वाहतेस आमच्यासाठी. तू राम पाहिलास, तू कृष्ण पाहिलास. या भारतवर्षाची साक्षीदार झालीस तू. डोहात घेतले कालिया नागा. कधी मी सिंधू, कधी चंद्रभागा. हा अखंड स्रोत जीवनधारेचा, परंपरेचा, मिथकांनी तुडुंब भरलेली एक अद्भुत गुहा जशी. हीच आहे यमुना प्रेमाची नदी. हीच आहे ज्ञानमाऊलीची अनुभूती, कालिंदी काल नदी. याच काठी मुरलीनं सृष्टीसाठी फुंकले स्वर. याच तीरावर ऋषींनी रचल्या ऋचा आणि मंत्रोच्चार. ही जन्मते कधी नीलकंठाच्या जटेतून, कधी कधी पृथ्वीच्या पोटातून, तर कधी हिमशिखरांच्या टोकातून. स्वतः जगता जगता इतरांचे जीवनद्रव्य वाहून नेणारी हिरवी नदी धुंद किनारे. हिरव्या नदीचे अंतरंग गहिरे. हिच्याच पात्रात सामावल्या आहेत असंख्य कथा. हिच्याच तळाशी विखुरल्या आहेत कवींच्या संज्ञा आणि प्रतिभा. रूपकांचे धबधबे इथूनच वाहतात. आजीच्या सगळ्या गोष्टी हिच्याच पात्रात नाहतात. दगड गोट्यांवर उड्या मारत सृष्टीच्या पहिल्या क्षणापर्यंत खोल खोल जाणारी ही साक्षीदार. ए नदी, ही तुझी शोधयात्रा कशी होते ग? न कंटाळता, न थांबता. मी धावते बेभान शेतीतून पांदीतून, काळ्या आईच्या कणाकणातून, सृष्टीच्या मनामनातून, बळीराजाच्या घामाच्या धारेतून, मोती समदाण्यातून, गाईच्या पाण्यातून, झाडांच्या हसण्यातून. या हिरवळीचा शालू पांघरून घेते अंगभर. मी आहे मुक्त सगळ्या बंधनांपासून. जगू शकते जातीपातींच्या भिंतींपासून, द्वेषाने बरबटलेल्या गाळापासून. अनुभवते रसरशीतपणा, जिवंतपणा, सारं काही स्वीकारून गाऊन थेंबांसोबत नाचून. ए नदी, ग्रीष्मानं माझी आजी शुष्क व्हायची तेव्हा अशीच दर पौर्णिमेला तुला भेटायला यायची. फुलं व्हायची. आरती झाल्यानंतर हळूच दिवा नदीच्या पात्रात सोडायची आणि हलणाऱ्या त्या ज्योतीच्या प्रतिबिंबाकडे पाहून
मनोभावे नमस्कार करायचे. ए नदी, तू इतकं सगळ्यांना वाटून टाकतेस, दोन्ही हाताने अगदी भरभरून देतेस, पण कुणाकडून तुझ्या काही अपेक्षा नाहीत? अपेक्षा ठेवायला, मोबदला मागायला मानव कुठे आहे? मी तर नदी आहे. ए, आणि मला अजून एक सांग, तू एवढी गावं पाहिलीस, इतकी फिरलीस, पण तुला कुणी साथीदार नाही भेटला? कोणावर जीव नाही जडला तुझा? ए, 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 तू चक्क लाजतेस. ए, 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 बघू देत मला. तुझ्या डोळ्यात मला दिसताय लाटांचा मालक का तुफान गरजत, दर्या गहिरा गर्द निळा, जागीच थिजते लाजत लाजत, रोमांच रोमांच साजण वेळा. शुभ्र फेसावर स्वार होऊन डौलात येणारा हा निळाई माखलेला राजकुमार, कड्या कोपऱ्यातून धोधो वाहणारी मी, त्याच्या विस्तीर्ण बाहुपाशात विलीन होत जाते. क्षितिजापर्यंत पसरलेले त्याचे डोळे, त्याचा हा अनुराग डोळ्यात न मावणारा. बघ ह्या मेघांची लगबग, माझे हजारो हात त्याच्या स्वागताला उचलते. आता मी नाहणार, विस्तारणार, काठापर्यंत पूर्णांगाने भरणार. हा मेघ आला की माझी पावलं आपसूक ठेका धरतात. याच्या स्वागताला मी नाचणार. ए नदी, अगं एवढं उदास व्हायला काय झालं? ते गेले तसे ते परत येतीलही. खोडसाळपणा हा जन्मजातच आहे त्यांचा. गेल्या वर्षांपासून असंच अनुभवते. हा मेघ पूर्वीसारखा भेटत नाही, बरसत नाही. मग मी अशीच उदास होते. हा मेघ रागवलाय माझ्यावर. पाहून न पाहिल्यासारखा करतो, माझ्यापासून दूर पळतो. आणि म्हणून तू चालणं थोडंच थांबवणार आहेस? चल. मला वाटतं तुझ्याशी गप्पा मारण्यात मी वाट चुकले. कुठे रे आलो आपण? शहरात. शहर म्हणजे? शहर म्हणजे माणसांची नदी. माझ्यासारखीच नाचणारी, गाणारी, पर्वतातून गुणगुणत पळ सुटणारी? नाही, जी कंपनीच्या भोंग्यापासून सुरू होते आणि बकाल वस्त्यांच्या समुद्राला जाऊन मिळते ती. आकाशाला आव्हान देणाऱ्या गगनचुंबी इमारतींच्या जटेतून सुरू होणारी आणि सिमेंटच्या जंगलात वाहत वाहत झोपडपट्ट्यांच्या गर्दीत गुप्त होणारी, गुदमरलेली, भेसूर. किती रे अवघड बोलतोस. मला नाही कळत तुझी भाषा. मी आपली अशीच चालत राहील. ए थांब थांब. एकही पाऊल पुढे टाकू नकोस. का? पुढे तो नो एंट्रीचा बोर्ड नाही वाचलास? इथून पुढे तुला सरकारने वाहायला परवानगी दिलेली नाहीये. इतक्या वर्षात असं कधी घडलं नाही. मी कुठून व्हायचं हे दुसरं कोणी ठरवलं नाही. मी वाहीन वाऱ्यासारखी, माझ्या इच्छेप्रमाणे, वळवीन पाय तालाप्रमाणे.
अगं थांब थांब, पडशील. का विस्कटलास माझा ताल? का मोडतोय माझा नाद? अगं तू नाचताना इतकी बेभान होतेस की भान हरपतो तुझं. पुढे तर बघ काय आहे ते. हे कोण आहे सूत्रधारा? आणि असे का बघतायत माझ्याकडे? हे आहे धरण. धरण म्हणजे? म्हणजे माणूस आणि विज्ञानाचं निस्वार्थी राजकारण. आमची तुला इथं थांबण्याची एक विनंती. अरे वाहत राहणं हाच तर माझा धर्म. तोच सोडल्यानंतर मी नदी होतेच कुठे? मी जर अशीच थांबून राहिले तर माझ्या वाहत्या अंगाच्या बाजूला असणाऱ्या माझ्या भावंडांचं, झाडांचं, फळाफुलांचं, नटलेल्या गवताचं, डोलणाऱ्या पिकाचं काय होणार? वाहणं म्हणजे गती, चैतन्य. थांबणं म्हणजे साचणं. माझ्या पुढच्या अंगाशी नातं तोडणं. आता मी समुद्राला जाऊन मिळणार कशी? माझ्या आयुष्याचं सार्थक करणार कशी? तुला आम्ही बंदिस्त केलं कबूल, पण आम्ही तुझा पदन्यास थांबवणार नाही. तुझा ताल कधीही मोडणार नाही. तू आमच्यासाठी खूप झिजली आहेस. आमच्यावर खूप उपकार आहेत तुझे. पण आमच्या या पाटातून, कालव्यातून तुझ्या छोट्या अंगानं वाहशील. अरे माझ्या वळण्याने जर भलं होणार असेल तर माझी काहीच हरकत नाही. पण लक्षात ठेव, माझ्या निसर्ग नियम चक्राला मोडू नका. या नाचण्या बागडण्यातच माझं असणं आहे हे विसरू नका. या विज्ञानाच्या प्रगतीत माझी लय कधी मोडू नका. ते बघ सूत्रधारा, तो काळा मेघ मला भेटायला आलाय. मला नाचलं पाहिजे. खूप दिवसांनी आलाय ना. माझे पाय का वळत नाहीये? माझा ताल का चुकतोय? का घुसमटतोय माझा श्वास? नदी हा मेघ नेहमीचा नाही, ओळखीचा नाही. हा पावसाचा मेघ नाहीये. हा यंत्रयुगाचा मेघ आहे. तो बरसणार नाही, त्याच्या पोटात पाणी नाही. सूत्रधारा, माझा दम कोणतं? मला सोड, मला सहन होत नाहीये. हे काय भिंत आहे माझ्या अंगात? काय होत आहे मला? माझ्या अंगाची लाही लाही का होतीये? बहुधा मी संपणार. नाही नाही नदी, नाही नदी, असं म्हणू नकोस नदी. अरे अरे कुणीतरी वाचवा रे हिला. कुणीतरी वाचवा. कुणीतरी वाचवा या कारखान्यातल्या रसायनांपासून. अरे बंद करा हिच्यावरचे हे विषप्रयोग. बंद कर. पण आता मी थांबणार कायमची. हा विज्ञानाचा कालिया पोटात विष फुंकतोय माझ्या आई ग. नाही नाही नदी, असं म्हणू नकोस. तू आमच्यासाठी वाहत राहिलीस, गात राहिलीस, जीव तोडून. पण तुझं महत्व कुणी जाणलं नाही ग. तुझं महत्व कुणी जाणलं नाही.
आम्हाला तहानेनं तडफडलेलं पाहवत नाही म्हणून तू वाटत राहिलीस हे जीवनदान. पण आता थांबणार कायमची. नाही नाही नदी, असं भयंकर बोलू नकोस नदी. अगं अगं तू थांबलीस तर हे निसर्ग चक्र बदलेल, फार गंभीर परिणाम होतील त्याचे. आणि या सृष्टीच्या वाट्याला येईल संपवून टाकणारी शुष्कता. अरे कुणीतरी ऐका, अरे काढा ही रसायन विषारीच्या शरीरातून, करा पुन्हा हिला शुद्ध विषमुक्त. एखाद्या निरागस निष्पाप मुलीसारखी माझी नदी या 21व्या शतकातलं हलाहल पचवून कशी दीपचित पडलीये पहा. तू मुक्त नाच बागड, तुझ्या पात्रांचे हात विस्तार मन भरून, फिरव तुझा पाणीदार स्पर्श या धरतीच्या कणाकणातून. मेघा मेघा, अरे पहा रे हिच्याकडे. वृक्षा, अरे तू तरी पहा. अरे आमच्या चुकीची शिक्षा हिला करू नका. मी मानवाकडून अभिवचन देतो की ही चूक पुन्हा होणार नाही. आम्ही विज्ञानाचा संयमित वापर करू, पण करा पुन्हा हिला हसरी नाचरी, प्रवाही स्वच्छ निर्मळ. आमचं एवढंच मागणं पदरात टाक. उठ उठ नदी. अगं तो बेभान वारा सुटलाय. बघ बघ त्या आभाळ बापाकडे. तुला नेहमी त्रास देणारा, तुझ्यापासून दूर पळणारा तो मेघ दाटीवाटीनं उभाय बघ, तुझ्या नाचण्याची वाट पाहतोय. उठ उठ नदी उठ.